महिलेच्या कानातून सुरुवातीला आवाज येऊ लागला आणि त्यानंतर अचानक तिच्या कानात तीव्र वेदना सुरू झाल्या। कानाने आपण ऐकतो, पण बऱ्याचदा आपल्याला आपल्या कानाच्या आतून आवाज येत असल्यासारखं वाटतं। असंच एका महिलेच्या बाबतीतही झालं। तिच्या कानातून विचित्र आवाज येत होता। बऱ्याच दिवसांपासून तिला ही समस्या होती, पण अचानक एक दिवस तिच्या कानात तीव्र वेदना सुरू झाल्या। तेव्हा तिनं डॉक्टरांकडे धाव घेतली। डॉक्टरांनी तिच्या कानात पाहिलं असता त्यांनाही मोठा धक्का बसला। आता संपूर्ण प्रकार काय आहे, पूर्ण बातमी पाहूयात। त्याआधी तुम्ही HPN मराठी न्यूज चॅनल सबस्क्राइब केलं नसेल तर नक्की सबस्क्राइब करा। तर एका 40 वर्षाच्या महिलेच्या कानातून विचित्र आवाज येत होता। ती डॉक्टरांकडे गेली तेव्हा डॉक्टरांना वाटलं की तिला टिनिटस हा आजार असावा, पण नंतर कानाच्या तज्ञ डॉक्टरांनी तिच्या कानात पाहिलं। त्यांना आज जे दिसलं ते पाहून त्यांच्याही अंगावरती काटा आला। तिच्या कानातील विचित्र आवाज, वेदना यामागे कोणता आजार नाही तर वेगळंच कारण होतं। त्या महिलेच्या कानात चक्क कोळी होता। या कोळ्यानं तिच्या कानात आपलं घर बनवलं होतं, जाळं विणलं होतं। महिलेच्या कानात कोळ्याचं मोठं जाळं दिसत होतं। डॉक्टरांनी हे सुरुवातीला एअर ड्रम वाटलं, पण नीट पाहिलं तेव्हा त्यात काहीतरी चालताना दिसलं। त्यांनी ते जाळं बाजूला केलं तेव्हा तिथून एक कोळी निघाला, जो तिच्या कानात पळण्याचा प्रयत्न करू लागला। पण कसंबसं डॉक्टरांनी कोळ्याला धरलं आणि महिलेच्या कानातून बाहेर काढलं। सुदैवानं त्याआधीच महिलेच्या कानात वेदना सुरू झाल्या होत्या। कोळ्याच्या जाळ्यामुळे तिच्या इयर कॅनलला हानी पोहोचलेली आहे, पण कोणतं इन्फेक्शन झालेलं नाही। कानात कोळी सापडण्याची चीनमधील ही पहिली घटना नाही। याआधी सुद्धा एका वृद्ध महिलेच्या कानात कोळ्यानं जाळं विणलं होतं। कान दुखत असल्यानं आणि खाज येत असल्याची तक्रार घेऊन ही महिला डॉक्टरांकडे आली। कानातून आवाज येत असल्याचंही या महिलेनं डॉक्टरांना सांगितलं। डॉक्टरांनी या महिलेच्या कानात तपासणी केली। कानात एक जिवंत कोळी असल्याचं लक्षात आलं। डॉक्टरांनी केमिकल थेंब कानात टाकून चिमट्यानं कोळ्याला बाहेर काढलं होतं। तिच्या कानात कॅमेरा टाकून जेव्हा पाहण्यात आलं तेव्हा कानात चक्क एक कोळी असल्याचं दिसलं। हा कोळी छोटा नाही तर 8 पायांचा मोठा कोळी होता। त्यानं तिच्या कानात जाळंही विणलं होतं। डॉक्टरांनी तिच्या कानातील कोळी बाहेर काढला, नंतर महिलेला आराम मिळाला। मात्र याचा व्हिडिओ सोशल मीडियावरती मोठ्या प्रमाणात व्हायरल होतोय।